हॅलो छोट्या मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पान नंबर 45 वरलं अ रेसिपी म्हणजे एखाद्या पदार्थाची कृती. लुक ॲट द पिक्चर्स, लिसन केअरफुली अँड नंबर द सेंटेन्स प्रॉपरली. म्हणजे हे पिक्चर पहा खालचे आणि चित्र पहा लक्षपूर्वक ऐका आणि त्यांना योग्य क्रम द्या. म्हणजे हे जे गोल दिलंय का नाही छोटं छोटं त्याच्यात त्याचा नंबर लिहायचा आहे. किती नंबरचं हे जे वाक्य असेल ते आहे. पहिल्यांदा काय एक वाटी आहे आणि त्याच्यात काय आहेत पोहे. टेक्स अ बाउल ऑफ पोहे म्हणजे काय एक वाटीभर पोहे घ्यायचे. ह्याला किती नंबर येईल? ह्याला 1 नंबर येईल. त्याच्यानंतर शिप्स देम म्हणजे एक वाटी पोहे घेतल्यानंतर 2 नंबरला काय येईल? त्याला चाळायचे पोहे. त्यातलं घाण काढायचं. वॉशेस देम वेल त्याला धुवायचं 3 नंबरला. नंतर 4 नंबरला काय येईल? एक कांदा घ्यायचा. पील्स अँड ऑनियन म्हणजे एक कांदा घ्यायचा. चिरायसाठी त्याचं सालपट काढायचं. नंतर 5 नंबरला काय येईल? कट्स द ऑनियन अँड द चिली इंटू स्मॉल पीस म्हणजे कट म्हणजे काय चिरायचे. काय ऑनियन म्हणजे काय कांदा आणि चिली म्हणजे काय मिरची त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे. हे 5 नंबरला येईल. 6 नंबरला काय येईल? हिट सम ऑइल इन द पॅन म्हणजे एक कढई घ्यायची आणि त्याच्यात तेल ओतायचं आणि कढई गॅस पेटवायचा बरं का, गॅस बंद नाही ठेवायचा. 7 नंबरला पुट्स मस्टर्ड सीड्स म्हणजे मस्टर्ड सीड्स म्हणजे काय मोहरी. हिंग हिंग म्हणजे तो हिंग असतो खायचा. अँड टर्मिनाईट पावडर इन द ऑइल म्हणजे हळद. किती नंबरला? 7 नंबर याचा. त्याच्यानंतर 8 नंबरला ॲड्स ही ना ही मोहरी बिवरी आहे त्याला टाकायच्या. ॲड्स द ऑनियन अँड चिली पीसेस अ फ्यू पीनट्स अँड करी लिव्स टू द ऑइल अँड स्टायर्स वेल. नंतर हे कांदा चिरलेला बिरलेलं सगळं त्याच्यात टाकायचं कढईत. त्याच्यानंतर 9 नंबरला काय करायची कृती? आफ्टर 1 and 2 minutes ॲट द वेट पोहे लिटल सॉल्ट अँड शुगर अँड स्टेअर्स वेल. नंतर काय करायचं? तुम्ही जे चिरलेलं आहे ना सॉरी जे पोहे भिजत घातलेले ना ते त्याच्यात टाकायचे 9 नंबरला. 10 नंबरला काय करायचं? कव्हर द पॅन म्हणजे विथ अ लीड. लीड म्हणजे काय? झाकण. झाकण ठेवायचं त्या कढईवर आणि त्याला झाकून ठेवायचं. त्याच्यानंतर 11 नंबरला आफ्टर 1 and झाकून ठेवल्यानंतर 1 and 2 minutes टेक ऑफ द लीड. त्याच्यानंतर 1-2 मिनिटांनी काय करायचं? झाकण काढायचं. हे 11 नंबरला. आणि 12 नंबरला हे वाक्य येते. शेष राहिले शेवटी. अ टेस्टी बाउल ऑफ पोहे इन रेडी सर्व पोहे विथ सिलिक ऑफ लेमन म्हणजे टेस्टी पोहे हे झालेले आहेत ते एका डिशमध्ये काढून घेऊन लिंबासोबत लिंबू पिळून खायला तयार झालेले आहेत. ही एक कृती आहे. हे नंबर त्याच्यात लिहायचे होते ते लिहिलेले आपण. थँक यू.